कर्नाटकच्या राजकारणात कुमारस्वामींच्या जेडीएसची भूमिका ही नेहमीच किंगमेकरची राहिली, त्यामुळेच दोन वेळी कुमारस्वामींनी मुख्यमंत्रीपदाची संधीही मिळाली, पण यावेळी कर्नाटकच्या जनतेने जनता दल सेक्युलरला धक्का दिलेला आहे. कर्नाटकच्या राजकारणात एचडी देवेगौडा यांनी स्थापन केलेल्या जेडीएस अर्थात जनता दल सेक्युलरनं कायमच महत्वाची भूमिका बजावली आहे. खरं तर 2004 पासून जेडीएसनं राज्याच्या राजकारणावर आपली पकड मजबूत करायला सुरुवात केली आणि पुढच्या काही वर्षात पक्षानं आपली पाळंमुळं मजबूत केली. गेल्या 19 वर्षात जेडीएसनं विधानसभा निवडणुकीत 3 वेळा तिसऱ्या क्रमांकाच्या जागा मिळवूनही राज्यात सत्ता स्थापन केलेली होती, तर 2 वेळा जेडीएसचे नेते कुमारस्वामींनी राज्याचं मुख्यमंत्रीपदही भूषवलंय. यावरून तुम्हाला कर्नाटकातील जेडीएसचं राजकीय महत्व लक्षात आलं असेल. तर प्रत्येक वेळी जेडीएसने किंग मेकर म्हणायचं आणि एक प्रकारे कुठेतरी सौदेबाजी करायची असा प्रकार चाललेला होता. बऱ्याच वेळाला बघितलं की 50-50 सरकार म्हणून त्यांनी सरकार स्थापनेमध्ये काँग्रेस बरोबर गेले आणि भाजप बरोबर पण गेले, परंतु ऐनवेळी त्यांची जी भूमिका बदलली त्याच्यामुळे लोकांचा त्यांच्यावरचा विश्वास उडालेला आहे. ही किंग मेकरची यावेळीची जी काही त्यांची जे सौदेबाजीचा जो काही प्रकार होता तो जनतेने या कर्नाटकातील जनतेने रोखलेला आहे. 1999 मध्ये जेडीएसनं पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढवली होती, त्यावेळी पक्षाला केवळ 10 जागांवर समाधान मानावं लागलं होतं, पण 2004 मध्ये जेडीएसला मोठं यश मिळालं. त्या निवडणुकीत जेडीएसनं 54 जागा पटकावल्या होत्या. काँग्रेसच्या मदतीनं त्यांनी सरकार स्थापन केलं होतं. अशा प्रकारे पहिल्यांदा जेडीएस राज्यात किंगमेकर बनले. हे खरंय, कर्नाटकातले जे ट्रेंड आणि जे निकाल समोर दिसत आहेत ते आम्हाला अपेक्षित असलेले निकाल नाहीत, आणि म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये राष्ट्रीय भारतीय जनता पार्टी याचं विश्लेषण, विच्छेदन, विचार आणि यातला संवाद करून निर्णय आवश्यक तो करेल. आजवर जेडीएसला स्वबळावर एकदाही सत्ता स्थापन करता आलेली नाही. गेल्या 5 विधानसभा निवडणुकीत प्रत्येक वेळी जेडीएसला कधी काँग्रेस तर कधी भाजपची मदत घ्यावी लागली. 2018 मध्ये काँग्रेसला जेडीएस पेक्षा अधिक जागा मिळाल्या होत्या, मात्र काँग्रेसने जेडीएस नेते कुमारस्वामींना मुख्यमंत्री बनवलं. पण वर्षभरातच भाजपच्या ऑपरेशन लोटसमुळे काँग्रेस जेडीएसची सत्ता गेली, पण यावेळी जेडीएसची बिकट अवस्था झाली. एकेकाळी किंगमेकरच्या भूमिकेत असलेल्या जेडीएसला आपल्याच बालेकिल्ल्यात पराभवाचा सामना करावा लागलाय. कर्नाटकच्या जनतेनं जेडीएसला जोरदार धक्का दिलाय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18, लोकमत.